नमस्कार मंडळी, उन्हाळा स्पेशल आज आहे फणसाची भाजी. मंडळी तुम्ही बोलाल, की ही भाजी स्पेशल म्हणजे कशी? तर तुम्हाला सांगायचं म्हणलं, तर स्पेशल म्हणजे ही कुकरच्या 2 शिटीमध्ये केली आहे. फणसाची भाजी तुम्ही केलीच असणार, पण कधी कुकरमध्ये केली आहे का? आणि कुकरमध्ये केल्यामुळे याची चव पण भारी लागते. मीठ, मसाला सगळं व्यवस्थित लागलं जातं आणि गॅसचा वापर पण कमी होतो. चला पाहून आपण ही फणसाची भाजी कशी केली बघूया. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, फणस घेतलाय साफ करून स्वच्छ धुवून त्याचे लांब-लांब आकारात कट करून घेतले. बिया ठेचून घेतल्या आहेत. आता ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आता गॅसवर कुकर ठेवलाय. त्यामध्ये तेल, मोहरी, जिरं घातलेलं आहे. लसूण घालायची. त्यामुळे फणसाच्या भाजीला चव अप्रतिम लागते. थोडेसे कढीपत्ता घातले, सुकलेले होते. तुमच्याकडे असले तर फ्रेश तुम्ही घालू शकता. कांदा घालायचा आहे, मिरची घालायची. मिरचीसुद्धा मी गावठी घातलेली आहे. त्यामुळे 2-3च घातले. त्यामुळे तिखटपणा भारी येतो. तर आता मी सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेते. आता मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये एक छोटा चमचाभर मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतलेली. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचे कच्च्या फणसाचे गरे घातले. हे रसाळ फणसाचे आहेत आणि यामुळे भाजी एक नंबर लागते. कापा फणसाची पण भाजी छान लागते. पण मला खरं तर रसाळ फणसाचीच भाजी आवडते. ती व्यवस्थित मी मिक्स करून घेतली. यामध्ये बियासुद्धा घातल्या आहेत. तर आता भाजी व्यवस्थित परतून घेतली, की यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे. त्यामध्ये ना जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. झटपट तयार होते भाजी. व्यवस्थित हळद, मीठ मिक्स करून घेतलं, की यामध्ये आपल्याला पेलाभर आपल्याला पाणी घालायचं आहे. पाण्याचा वापर पण जास्त लागत नाही याला आणि जर तुम्ही असं कढईमध्ये करायला गेलात, तर त्याला जरा थोडं पाणी लागतं. मोठा पेलाभर मी आता पाणी घातलेलं आहे. आता कुकरला झाकण लावून आपल्याला 2 शिट्या द्यायच्या. भाजी मस्त होते, एकजीव होते आणि लवकर शिजली पण जाते भाजी. त्या 2 शिट्या झालेल्या आहेत. थंड करून घेतलंय कुकर. कुकरचं झाकण उघडून भाजी बघा मस्त अशी झालेली आहे. आता यामध्ये आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. भरपूरसं मी असा ओलं खोबरं घातलेलं आहे. हे बघा. ह्यामुळे ना भाजीला चव अप्रतिम येते. कधी तुम्ही फणसाच्या भाजीमध्ये ओलं खोबरं नाही घातलं असेल, तर नक्कीच या पद्धतीत एकदा फणसाची भाजी करून पहा. आवडेल तुम्हाला. कोकणातनं स्पेशल म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये ना सकाळी नाश्त्याला फणसाची भाजी, कोरा चाय असा हा बेत असतो किंवा आमच्याकडे उकड्या तांदळाची पेज त्याच्याबरोबर फणसाची भाजी. मस्त नुसती खायला सुद्धा फणसाची भाजी एक नंबर लागते. तर नक्की तुम्ही अशी कुकरमध्ये झटपट तयार होणारी फणसाची भाजी एकदा नक्की ट्राय करा. कमी गॅसचा वापर होतो आणि लवकर पण होते. तर कशी वाटली ही कुकरमध्ये केलेली फणसाची भाजी? आवडली असेल तर मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. अशा पद्धतीतल्या तुम्हाला झटपट अशा रेसिपी मी नवीन-नवीन करून तुम्हाला दाखवेन. आवडलं तर नक्कीच शेअर करा तुमच्या मित्रमंडळींना. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही आवडीने बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.